बेसिक टू ॲडव्हान्स किचनमध्ये आज होणार आहे काहीतरी खास, कारण की आज आपण बघणार आहोत एका जादुई पाण्याचं रहस्य। आपण बघू शकत आहात तांब्याचं भांड त्यामध्ये बुडवताच त्याचा रंग कसा बदललेला आहे। तुम्हाला देखील तुमच्या घरातील तांब्याची भांडी अशी चमकवायची असतील ते देखील चुटकीसरशी, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे। अगदी थोड्या सामानामध्ये हे जादुई पाणी घरच्या घरी कसं बनवता येईल हे आज आपण बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा। या व्हिडिओमध्ये आपण अनेक टिप्स दिलेले आहेत जेणेकरून तुमची भांडी जास्त काळासाठी टिकण्यास मदत होईल। त्याआधी नमस्कार, बेसिक टू ॲडव्हान्स किचनमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे। आता तांब्याची भांडी पूर्वीसारखी घासायची गरजच नाही, कारण की आज आपण बघणार आहोत एका जादुई पाण्याची रेसिपी। हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडेल, त्यामुळे पटकन आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राइब करा, म्हणजे झटकन आपल्या कृतीला सुरुवात करूयात। आपण बघू शकत आहात इथे आपण तांब्याची भांडी घेतलेली आहेत। हवेच्या आणि पाण्याच्या संपर्कात आल्यामुळे ती अशा प्रकारे काळसर पडतात आणि ही काळसरपणा घालवण्यासाठी आपल्याला भरपूर कष्ट घ्यावे लागते, भरपूर त्यांना घासावं लागतं, तरी देखील ती आपल्या जशी हवी तशी चमकत नाही। म्हणूनच आज आपण या व्हिडिओमध्ये अगदी चुटकीसरशी ही भांडी कशी स्वच्छ करायची हे बघणार आहोत। ही माझी ठेवणीतली भांडी आहेत, मी रेग्युलर यूजसाठी ही भांडी वापरत नाही, त्यामुळे ही फार काळसर झालेली आहेत। ही भांडी इतकी काळसर असून देखील आपल्या जादूच्या पाण्याने अगदी सेकंदामध्ये नव्यासारखी होतात। आपल्याला स्क्रबचा वापर देखील करावा नाही लागणार। अशाच प्रकारे आपल्याकडे एवढी तांब्याची भांडी आहेत जी भरपूर काळसर झालेली आहेत। या बाउलमध्ये मी जादुई पाणी घेतलेले आहे आणि तुम्ही बघू शकता जेव्हा आपण आपला पेला पाण्यामध्ये डुबवला तेव्हा त्याचा रंग कसा बदललेला आहे। अजून आपण त्याला थोडंसंही घासलेलं नाहीये, जिथे हे पाणी लागतंय तिथला रंग तुम्ही बघू शकता आपोआप बदलत आहे आणि अगदी काही सेकंदात हा पूर्ण पेला चमकत आहे। आपण बघू शकता अगदी नवीन असल्यासारखा आपला पेला चमकत आहे। आतून देखील तो खूप स्वच्छ झालेला आहे। आधी आपला पेला अगदी काळसर झाला होता, पण पाण्यामध्ये डुबवताच एक वेगळीच चमक आलेली आहे। आपल्याकडे हा दुसरा पेला देखील आहे, तो देखील आपण त्याच प्रकारे पाण्यामध्ये डुबवणार आहोत। आपल्याला फक्त हे पाणी सर्वीकडे लावून घ्यायचं आहे। पाणी लावताच तुम्ही बघू शकता याची चमक किती छान आली आहे। तुम्ही याच पाण्याने पूजेची भांडी देखील स्वच्छ करू शकता। हेच पाणी पितळेच्या भांड्यांसाठी देखील चालेल। पितळेची भांडी जर आपण ह्या पाण्यात डुबवली तर ती देखील अगदी नवीन असल्यासारखीच होतील। हे पाणी इतकं पॉवरफुल आहे आणि अगदी थोड्या सामानात हे पाणी तयार होतं। या पाण्याचा आपल्या हातांना देखील कोणत्याही प्रकारचा त्रास होत नाही। यामध्ये आपण कोणत्याही प्रकारचं केमिकल वापरलेलं नाहीये। आता मी इथे कलश पाण्यामध्ये डुबवत आहे। तुम्ही बघू शकता जसं जसं आपण हे फिरवत आहोत तसं त्याची चमक वाढत चाललेली आहे। गेल्या व्हिडिओमध्ये तांब्याची भांडी चमकवण्यासाठी आपण पेस्टचा वापर केला होता, पण आता आपण पेस्टचा वापर न करता पाण्याचा वापर करत आहोत। ज्या महिला वर्किंग वुमन असतील त्यांना जर पेस्ट बनवायला देखील वेळ नसेल तर त्या महिला अशा प्रकारच्या पाण्याने तांब्याची भांडी सहज स्वच्छ करू शकतील। आपण एक एक करून अशी सर्व भांडी धुवून घेणार आहोत। आता तुम्हाला प्रश्न पडला असेल हे जादुई पाणी नेमकं तयार करायचं तरी कसं? त्यासाठी आपण एका बाउलमध्ये एक मोठा चमचा साधं मीठ घेतलेलं आहे, जे आपण रेग्युलरली यूज करतो तेच मीठ घेतलेलं आहे। त्यासोबत यातील मेन इन्ग्रेडियंट ते म्हणजे सिट्रिक ॲसिड, यालाच निंबूसत्व असे देखील म्हणतात। जवळपास 36 रुपयामध्ये हे आपल्याला मिळून जातं। मार्केटमध्ये हे सर्वत्र इझिली अवेलेबल आहे। हे सिट्रिक ॲसिड जरी तुम्ही एकदा आणलं तर ते पूर्ण वर्षभर टिकतं। त्यासोबतच हे सिट्रिक ॲसिड आपण ढोकळ्यामध्ये किंवा केकमध्ये देखील वापरू शकतो, त्यामुळे त्याचा आपल्या हातांना अजिबात काहीच त्रास होत नाही।
पितांबरीमुळे आपले जे हात काळे पडतात त्या देखील समस्या या पाण्यामुळे होत नाहीत। अगदी थोडक्यात आणि थोड्या वेळात हे आपलं जादुई पाणी बनून रेडी होतं। जवळपास 1 कप पाणी आपण यामध्ये ॲड केलेलं आहे। हे पूर्ण व्यवस्थित मिक्स करणं खूप इम्पॉर्टंट आहे, तेव्हाच त्याचे इफेक्ट आपल्या भांड्यांवर दिसून येतात। ही भांडी आपण रेग्युलरली यूज करत असतो, त्यामुळे अशा भांड्यांना केमिकल लावणं हे अतिशय चुकीचं असतं। तर साधा आणि सोपा उपाय म्हणजे तुम्ही अशा प्रकारचे जादुई पाणी बनवू शकता किंवा घरी बनवलेल्या जादुई पेस्टने देखील ही तुम्ही भांडी स्वच्छ करू शकता। त्या पेस्टचा व्हिडिओ मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी नक्की देईन। आपण बघू शकता आपली अगदी लख्ख भांडी स्वच्छ झालेली आहेत। अक्षरशः ती खूप चमकत आहेत, नवीन असल्यासारखी आपली सर्व भांडी दिसत आहेत। तुम्ही ही ट्रिक नक्की घरी ट्राय करून बघा, मी तुम्हाला गॅरंटी देते 100% ह्याचे इफेक्ट्स तुम्हाला दिसतील। ही ट्रिक ट्राईड आणि टेस्टेड आहे, त्यामुळे तुम्हाला ही ट्रिक नक्की आवडेल। आता यामध्ये मेन टिप म्हणजे जेव्हा आपली भांडी व्यवस्थित स्वच्छ धुवून होतील त्यावेळी अशा प्रकारे एका सुती कपड्याने ही पुसणं अगदी इम्पॉर्टंट आहे, कारण की ज्यावेळी त्यावर पाण्याचे टिपके राहतात त्यावेळी पुन्हा ते काळसर पडण्यास सुरुवात होते। आपण बघू शकता आपली आधी भांडी अशी होती आणि ती आता अगदी अशी झालेली आहे, अगदी नवीन सारखी आपली भांडी चमकत आहेत। मला खात्री आहे तुम्हाला ही ट्रिक नक्की आवडली असणार आणि तुम्ही ही घरी नक्की ट्राय करणार आहात। त्यामुळे पटकन आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि आपल्या अनेक सख्यांना हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांची देखील तांब्याची भांडी धुण्याचे कष्ट वाचतील। थँक्यू।